कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचा स्वाध्याय यूट्यूबवर सर्च करण्यासाठी मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि यूट्यूबवर सर्च करा। स्वाध्याय वर्ग 8वा, विषय मराठी, पाठ 14वा, फुलपाखरे, भाग 2। खेळूया शब्दांशी। खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या अवयवांचा प्रकार ओळखा। सतीश वारंवार आजारी पडतो। क्रियाविशेषण अव्यय। रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती। शब्दयोगी अव्यय। आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते। उभयान्वयी अव्यय। शाबास, तू खूप छान खेळलास। केवल प्रयोगी अव्यय। लिहिते होऊया। मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयावर निबंध करा। मी फुलपाखरू झाले तर या कल्पनेनेच माझे मन या फुलावरून त्या फुलावर उड्या घेत आहे। मला फुलं खूप आवडतात। बागेमध्ये विविध रंगांची, विविध प्रकारांची, सुगंधी, सुंदर सुंदर फुले असतात आणि मी फुलपाखरू झाले तर या फुलावरून त्या फुलावर, इकडून तिकडे तिकडून इकडे उडत राहील। मी फुलपाखरू झाले तर मी वेगवेगळ्या फुलांसोबत मैत्री करेल, जीवनाचा खरा आनंद घेईल। माझे आयुष्य जरी क्षणभंगूर म्हणजेच काही काळापुरते असले तरीही मी या काळात जीवनाचा खरा आनंद घेईल। कारण जीवन किती जगलो हे महत्त्वाचे नसते, तर जीवन कसे जगलो हे महत्त्वाचे असते। लहान मुलं बागेत येतात, बागेतील फुलं पाहतात, पण त्या फुलांवर ते शोधत असतात ते फुलपाखरांना। फुलपाखरे दिसताच ही मुलं आनंदाने टाळ्या वाजवतात, त्यांच्या मागे पुढे इकडे तिकडे फिरत राहतात। इतरांना आनंद देण्यात जो आनंद आहे तो इतर कशातही नाही। म्हणून मी फुलपाखरू झाले तर माझे जीवन, माझे आयुष्य जरी कमी असले तरी मी या आयुष्यात इतरांना आनंदाचे क्षण वाटत राहील आणि हीच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असेल। शोध घेऊया। आंतरजालाच्या सहाय्याने विविध प्रकारच्या फुलपाखरांची माहिती मिळवा, त्या माहितीचा संग्रह करा। इथे मी तुम्हाला काही फुलपाखरांची चित्रे दाखवते। ती चित्रे पाहून तुम्ही फुलपाखरांची माहिती तुमच्या शब्दात लिहा। खालील शब्दकोड्यामध्ये नामे, सर्वनामे, विशेषणे व क्रियापदे लपली आहेत, ती शोधा व दिलेल्या तक्त्यात भरा।
हा तक्ता आहे. सुरुवातीला आपण या तक्त्यातील नामे शोधू. नयन, रश्मी, कल्पक, साक्षी, तुषार, रमेश ही आहेत या तक्त्यात आलेली नामे. आता शोधूया सर्व नामे. आम्ही, त्याला, तुम्ही, तुला, तो, मी ही आहेत तक्त्यात आलेली सर्व नामे. आता शोधूया विशेषणे. सुंदर, टवटवीत, हुशार, कल्पक, ताजा तवाना ही झाली विशेषणे. आता शोधूया क्रियापदे. जाणे, करणे, राहणे ही आहेत तक्त्यात आलेली क्रियापदे. आपण समजून घेऊया. खालील वाक्ये वाचा व अभ्यासा. अ गट, ब गट. अ गटामध्ये चंद्राचा उदय झाला. ब गटामध्ये चंद्रोदय झाला. अ गटामध्ये दिवसामागून दिवस चालले तशी त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. ब गटामध्ये दिवसेंदिवस त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. दोन्ही गटातील वाक्याचा अर्थ एकच आहे का? होय. दोन गटातील शब्द सारखे आहेत का? नाही. अ गटातील व ब गटातील अधोरेखित शब्दामधील फरक लिहा. अ गटातील शब्द साधे शब्द आहेत तर ब गटातील शब्द सामासिक शब्द आहेत. सूचना फलक. तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करा. सूचना फलक दिनांक 28 फेब्रुवारी जी.प. प्रा. शाळा झिरपूरवाडी येथे विज्ञान दिनानिमित्त दिनांक 28 फेब्रुवारीला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही ते पाहण्यासाठी पालकांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. प्रदर्शन सर्वांसाठी दुपारी 11 ते 5 वाजेपर्यंत खुले राहील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.